काही प्रगती झाली का? म्हणजे ते सरकारी वकील आहेत ना, ते नामांकित आहेत बघ. पोलिसांच्या केस लढवतात पण सत्याच्या बाजूनच नेहमी उभे राहतात असं म्हणतात तरी. म्हणजे आपण त्यांना जाऊन भेटलो तर ते बाबांना न्याय मिळवून देतील का? पण सत्य कळलं तर कदाचित फरक पडेल. माव, मला नाही वाटत ग ते भेटतील आपल्याला आणि आपलं काय म्हणणं ऐकून घेतील. हा नाही म्हणजे हे पण बरोबरच आहे, प्रयत्न तर करायलाच हवं ना. बरं चल आपण निघूया. ऊ मला पण सांग. होय, तुझ्या आजीचं जेवण झालं की मग निघू. बस पाटील. ओ पाटील. कदम साहेब. या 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 घ्या घ्या केक खावा. आज घरला वाढदिवस होता. अरे वा, दाखल्या कदमांचा वाढदिवस आहे जणू. अहो नाही नाही, माझ्या पोरीचा वाढदिवस आहे. पोरीचा बर्थडे? होय, मी लय लाड करतो माझ्या पोरीचा बी. अहो माझा एक सपना आहे, माझ्या पोरीला शिकवून ऑफिसर बनवायचे. अहो पोरीला किती बी शिकवा, त्या शेवटी परक्याचं धन परक्याचा वंश वाढवणार. अहो शिकून ऑफिसर झाल्या तरी स्वयंपाक करणं काही नशिबात न सुटत नाही पोरींच्या. अहो पाटील, कुठल्या जमान्यात आहात तुम्ही? आजकाल पोर नाही पोरी बघतात आई बापाकडे. अहो त्यांनाच खरी माया असती. अहो माझी पोरगी लय भाग्याची आहे, तिच्या पाठीवर मला मुलगा झाला. मी कुठं पोरगी नको म्हणतोय, मला काही पोरी नकोशा झालेल्या नाहीत. आता माझी मोठी पोरगी अक्षरा, मोठी म्हणजे पोरापेक्षा मोठी, एकच पोरगी आहे बरं का मला, एकच. हा तर अक्षरा होती 10 वर्षांची, तापानं फणफणली होती. रात्रीची वेळ गाडी दिली होती दुरुस्तीला गॅरेजमध्ये आणि गावात दंगल झाल्यामुळं कर्फ्यू होता. तुम्हाला सांगतो मी अक्षरीला पाटकुळी घेतली आणि पळत पळत व्हायला गेलो. हा हा, पोलीस बंदूक घेऊन माझ्या माग. अक्षरी घाबरली, तिला म्हणलं ए घाबरू नकस, माझ्या गळ्याला घट मिठी मार. आणि पोलिसांना हात जोडून सांगत होतो अहो माझी पोरगी आजारी आहे, तिला डॉक्टरने घेऊन चाललोय. अरे देवा मग मग येताना त्याचाच पोलीस जीप मधनं घरी आलो आम्ही बापली एक. तरी तुम्ही म्हणता पोरी आवडत नाहीत. मॅडम साहेब अहो किती बी झालं तरी आपल्या पोरी परक्याचा हक्क असतो. आता मला सांगा, मला किती बी वाटलं की अक्षरीनं इथं मला बघायला यावं तर ती माझ्या हातात आहे का? नाही, तिनं याचं का नाही हे तिच्या सासरचे लोक ठरवणार आहे का नाही. मग आणि पोरात कसं नाही, पोरगा वंशाचा दिवा आहे हो, त्यांना हित यालाच पाहिजे. आणि नुकतीच माझ्या पोरांना लक्ष्मी आणली पाटील वाड्यात, नक्की मला सोडवायसाठी धडपडत असणार. माझ्याशिवाय घशाखाली घास उतरत नसेल बघा त्याच्या. तुम्ही एक विचार करा पाटील, तुमच्या लेकानं तुमच्या घरासाठी लक्ष्मी आणली हा, पण त्या पोरीचं बाप परक्याच्या घरात देण्यासाठी लक्ष्मी जन्माला घालतात. लाड पोरांचेच करायचे असत्यात, पोरींचे नाही. अगं देवानं दिलेलं देणं आहे ते, याला जीवापार जपलं तरच देव आपल्या प्रसन्न होईल. पाटलांच्या वंशाचा दिवा आहे. हॅलो बापाला भेटावं वाटतंय का नाही तुला? आला पण नाहीस मला भेटायला इथं जेलमध्ये. तुला ही पोरगी जितकी पाहिजे असेल हिला माझ्या नजरेसमोर आणायचं नाही. ही माझी पोरगीच नाही, माझ्या घरातली बिनकामाची वस्तू आहे ती. <laughs>
मॅडम हे बघा, सगळे डिटेल्स हव्यात मला, नाही म्हणजे एक साधी गोष्ट सुद्धा सुटता कामा नये. आपला एखादा साक्षीदार जर का उलट तपासणीच्या वेळी जर का गडबडला ना, तर फार महागात पडेल आपल्याला. हवं तर कोर्टात खोटे साक्षी पुरावे उभे करा. आय वॉन्ट दॅट मॅन बिहाइंड द बार्स. अहो मॅडम, सरकारी वकील आहे मी. कसं आणि काय करायचंय सगळं समजतं मला. लवकरात लवकर मला लवकर मला त्या जेलमध्ये चढताना पाहिजे. त्याशिवाय मला चैन मिळणार नाही. कल्याणी ताई, अहो काय बोलताय तुम्ही असं? तुम्ही इथे आमच्या वकिलाच्या ऑफिस मध्ये काय करताय? अहो आम्ही आमची खरी बाजू सांगायला आलोय त्यांना. तुम्हाला काय नियम वगैरे कळतात की नाही? तुमची बाजू उलट तपासणीच्या वेळी सगळ्यांना कळेलच. तुम्ही तर आलातच कसे हेच मला कळत नाहीये. अडाणी लोक आहेत हे, यांना फक्त गुन्हे करायचेच समजतात. यांना अजून डोकं काय असणार आहे? तुम्हाला काय वाटलं आमचे वकील तुमची बाजू ऐकून घेतील? कोणाचं डोकं आहे? कोणाला विचारतोय शौनक? अशिक्षित आणि गावठी माणसं आहेत ही. व्यवहारे यांना केबिन मधून बाहेर काढा. साहेब, आम्ही फक्त आमची बाजू मांडायला आलो आहोत. बघा, ही माणसं पैशांच्या जोरावर माझ्या नवऱ्याला खोट ठरवत आहेत. खोट हा शब्द तर तुम्ही उच्चारूच नका. तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त खोटं बोलण्यात गेलंय. हे बघा व्यवहार, जे मी तुम्हाला सांगितलं होतं ते आणि तेच खरंय. ह्या कुटुंबाला पैशाशिवाय दुसरं काहीही दिसत नाही. आणि हिचा हिच्या नवऱ्यानी माझ्या भावाकडे पैसे मागितले आणि माझ्या भावाने त्याला नकार दिला. म्हणून ह्यांच्यामध्ये भांडण झालं आणि ते भांडण टोकाला गेलं आणि म्हणून हिच्या नवऱ्यानी माझ्या भावाला मारण्याचा प्रयत्न केलाय. अहो या बाई धडधडीत खोटं बोलताय तो. असं काय बी झालेलं नाही. तुम्ही गप्प बसा. तुम्हाला जे काही बोलायचं असेल तुम्ही कोर्टात बोला, इथे नाही. इथे आम्ही आमच्या वकिलाकडे डिस्कस करायला आलोय. तुमचे हे तमाशे पाहायला आणि बघायला ऐकायला नाही आलेलोय आणि आता निघायचं इथून. निघा, नाही तर माझ्या इतकी वाईट बाई तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. शोधायला कशाला पाहिजे? कल्याणी ताई, तुम्ही वाईट मागू लागलेत बघा आता. तोंड सांभाळून बोला. अरे काय चाललंय हे? अरे तुमचे नातेवाईक आहेत ना, तरी भांडताय तुम्ही. अरे शत्रू सुद्धा असं भांडत नाहीये. हो काय बोलताय साहेब तुम्ही, हे कसले नातेवाईक? यांच्यापेक्षा शत्रू बरे. यांना नातेवाईक म्हणायची सुद्धा लाज वाटते मला. मी तुम्हाला सांगतो साहेब, म्हणजे यांचे जेव्हा खायचे प्यायचे वांदे होते ना, तेव्हा माझ्या आईने यांच्या मिस्टरांना म्हणजे विलास पाटलांना नोकरी दिली, त्यांना काम दिलं, विश्वास ठेवला त्यांच्यावर. पण त्या माणसाने काय केलं? विश्वासघात केला. मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या एवढा नालायक, थडक्लास आणि कृतघ्न माणूस मी आयुष्यात नाही पाहिला.
वडिलांबद्दल काही चुकीचं ऐकून घेणार नाही. तू माझा वाटेल तेवढा अपमान केलास तरी सुद्धा चालेल, पण माझ्या वडिलांचा नाही. ए, बोट पुन्हा दाखवतेस, पुन्हा दाखवतेस बोट. हात खाली कर. तुझी ना माझ्या मुलासमोर उभं राहायची ही लायकी नाहीये, लक्षात ठेव. आणि पुन्हा हे असं बोट नाचून दाखवलंस ना तर बोट तोडून हातात देईन तुझ्या, समजलं? एक मिनिट. रिलॅक्स सर, आम्ही निघतो, आपण नंतर बोलू. आई चल. आई चल. काय माझ माऊ तुम्ही पडली का? वकील साहेब, आता तरी आमची बाजू ऐकून घ्या की. प्लीज तुम्ही जा. हे बघा, जर का तुम्ही इथं येऊन सरकारी वकिलाला फोडण्याचा प्रयत्न केला असं जर मी सांगितलं ना कोर्टात, तुमची केस खूप कठीण होऊन जाईल. या तुम्ही. दोघी मोठ्या वकिलाकडे गेल्यात. काय बरं नाव आहे त्या वकिलाच, यवारे का व्यवहारे, काहीतरी नाव आहे खर. काय होतय काय माहित तिकडं. बोली. काय ग, काय झालं? काय नाही, आमचं त्यांनी काही ऐकूनच घेतलं नाही. म्हणजे त्यांच्याऐवजी आपली केस लढणार नाही वय? नाही नाही, ते सरकारी वकील आहेत ना, ते पोलिसांच्या बाजूनच लढतात. म्हणजे पोलिसांचीच बाजू ऐकतात ते. आपली बाजू त्यांनी ऐकून घेतली असती तरी बरं झालं असतं बघा. त्यांनी काय बी ऐकून घेतलं नाही? नाही. तिथं कल्याणीताई आणि शौनक सुद्धा होते. कल्याणीताई तर खूप काही वाईट बोलले तो यांच्याबद्दल. नको नको ते खोटे आरोप सुद्धा केले यांच्यावर. आणि तू समता ऐकून घेतलंस वय ग? आमच्या हातात काहीच नव्हतं. वकील साहेब म्हणाले, तुम्ही इथे येऊन सरकारी वकिलाला फोडण्याचा प्रयत्न केला असं मी कोर्टात सांगितलं तर तुमची केस अजून कठीण होऊन बसेल म्हणून. खूप वादावादी झाली तिकडं. आम्हाला तिथून जायला सांगितलं. मला तर काहीच रास्ता सापडत नाही बघ. कोणी चांगलं वकील सुद्धा सापडत नाही. सगळे मार्ग खुंटल्यासारखे झाले. आई आप पहिल्यांदा मला वाटलं बघा आपल्या माऊला बोलता आलं असत तर खूप बरं झालं असत. तिला बोलता येत नाही तरी बाबांची बाजू घेऊन भांडत होती तिकडं. त्यांच्या विरोधात काही काही गुन्हा घेतलं तिनं, त्यांच्या बाजूनं बोलत होती. मला कधीच वाटलं नव्हतं की माऊ मुकी आहे. आज पहिल्यांदा असं वाटलं माऊला बोलता यायला पाहिजे होत. शौनक आणि कल्याणी त्यांना थोडीच तोड उत्तरं दिली असती तिनं.
तेव्हा माझ्या माऊवर का अन्याय केला सर? गम्या बनवलेला काढा आहे, ह्यो काढा पोटात गेला तर पोरगी मरणारच. पण ह्यो काढा जर बाहेर आला तर काय बी सांगता येणार नाही. पोटातली पोरगी फैरी मुकी आंधळी काय बी होऊ शकते. आई आई काय झालं? नाही ग, माझ्या भाऊवर देवांना अन्याय केला. अगं आम्ही केलंय अन्याय, तिच्यावर अन्याय आम्ही. आई ती पोटात असताना आम्हीच काढा आणला आणि तुला पाजला ग. यो काढा पियला का नाही की आपली पोरगी गोरी पान होईल. अरे बोलू ही पोर मुकी झाली. हिच्या मुकेपणाला देव नाही ग, तर आम्ही जबाबदार आहे, आम्ही जबाबदार आहे. फोटोतल्या देवीची पूजा केली, उपास केली, कुमारिका पुजल्या, सात सवाष्ण घातल्या, माझ्या या घरातल्या कुमारी केला, देवीला दुधाचं साखरेचं नैवेद्य दाखवला, या लेकराला किती दिवस उपाशी ठेवलं. असल्यापासून माझ हे लेकरू घरासाठी काम करतय, कष्ट करतय. अग तुझी जागा इथं माझ्या पायाशी नाही र लेकरा, इथं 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 बस. मला माफ कर लेकरा, मला माफ कर, लई चुका गेले, लई चुका गेले, माफ कर ग, तुझ्या आजीला माफ कर लेकरा. आम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतली. तुम्ही फक्त घर बसल्या बघत रहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल. आणि हो, स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.